एक्सरे मध्ये काय आहे मला वाटतं काय हड्डी बिड्डी तुटली की काय नाही आता विचार करू ना तोडशील तिकडे. नंबर 1 5. मम्मी तर अशी झोप पाठीवर झोप. हा पायचं मुवमेंट होते की नाही. असं झोपला तर दुखतो रुपया. हा बघू इथे इथे ना कळा येतात ठणके मारतात. थोडीशी मुवमेंट आहे पण थोडी मुवमेंट केली पाहिजे ना. जरा पायाची रेंज बघितली पायाचं इम्प्रूव्हमेंट कसं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्कार, शुभांगी गिर आजारी आहे भाग 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आता विचाराल शुभांगी गिर कुठे आहे. दिसली का. आणि हा घ्या गरम पाणी. मॅडम कसा आहे तुमचा दिवस 2 जर अपडेट द्या सर्वांना. कसं चाललंय, कसं आहे तुमचं दुःख ना. आणि इकडे बघा एक्सरे रिपोर्ट मम्मीचं काढायला गेलेलो. आम्ही मम्मीसाठी एक्सरे करायला गेलो होतो. आता एक्सरे काढून आणलाय आणि मम्मी बघा तिकडे बसवलंय मम्मीला. हा डॉग लक्षात आहे मम्मी. तू जरा वेळ बाहेरच बस फ्रेश एअर घ्यायला. हा बाहेर बसते. तुला काय काम करायचंय ना आपला पटकन करून घे. ते बाहेर मच्छर आहे. खूप मच्छर झाले. इथे पाठी बघा आपली दिल बघते याला. आता रिपोर्ट आलेला आहे आणि कुछ गडबड आहे रिपोर्ट्सने. काय काय रिपोर्ट्स मध्ये गडबड मम्मी. सर्व हाडं मोडलेली आहेत मम्मीची. बघा एकदम एक्साइटेड झाली. आम्ही बाहेरून आलोय. कळते बघा केवढी फास्ट. मम्मी मला सांग आजारी माणूस लवकर कसं बरं होणार. सर्वात आधी औषध दिलं असेल ते टायमावर घेणं, टेन्शन नाही, आराम घेणं आणि हसल्यावरती. त्यासाठी मी इकडे काय काय आणलंय. तू हे विचारलं हे काय सांग मम्मी. टिक्का आहे तो. हा टिक्का घे टिक्का तुला. हे काय सांग. कढई. हे घे तुला. कढई पण मला. ह्याला काय बोलतात आता देवाच्या त्या अगरबत्ती पडते ना अगरबत्तीचं ते त्याला काय बोलतात. त्याला अंगारा. अंगारा. हे घे देवाच्या पुढ्यात अगरबत्तीचा अंगारा. आता हे काय सांग. कढई टिक्का अंगारा. हा काय आहे कढई. पाणी पियाली का तू. पियाली. हा आता तुला एक रेसिपी बनवून दाखवतो मी. आता हे काय आहे. व्हॉट इज दिस. हे आहे पनीर. कितीचा. अर्धा लिटरचा. अर्धा लिटरचा. हे काय. कढई. हे काय झालं. कढई पनीर. हे काय. पनीर. आणि हे काय. पनीर अंगारा. हे काय. पनीर. हे काय झालं. टिक्का. मग काय झालं ते. कढई पनीर टिक्का. अरे ह्याला नको बघू. याला नको बघू. तू ना कधी कधी जोकची वाट लावते बाबी पूर्ण. काय सांगू. मला पण काय सुचला पाहिजे ना. मला एक प्रश्न आहे. असं कोण कोणाच्या घरी मम्मी पप्पा आहे जे आपण कितीही चांगला जोक असला ना त्यांच्यासोबत ते जोकला त्यांना समजतच नाही कधी कधी आणि पूर्ण जोकची वाट लावतात. आता हे काय पनीर. हे काय टिक्का. हे पनीर अंगारा. पनीर अंगारा. त्याला टिक्का लावलं की पनीर टिक्का. आणि झाला कढाई पनीर. 2 रेसिपी झाले. हा मग तू बोललेली ना रेसिपी बनवून दाखव काहीतरी. ही रेसिपी तुझी आणि सर्वच मिक्स कर. मग आता मी खाणार काय. खाणार काय. पाणी पी. कढई आणि पाणी बस. रेसिपी बघूनच पोट भरलं. पनीरचे खास तिने एकाच व्हिडिओ मध्ये 3 रेसिपी तुम्हाला दाखवले मी आता. पनीर म्हणजे एकदम तू तीन रेसिपी बनले तुझे. तू काहीतरी खायला बनव जा. आता तुला 3 रेसिपी देतो थांब. तसले नको रेसिपी. मग खरोखरचा बनव. ते नको रेसिपी नको. खरोखरचा बनव तू. आणि तुमचे सर्वांचे कमेंट्स मी कालच्या व्हिडिओचे वाचले. त्याच्यात तुम्ही बजरंगली, दूध दबाव, तुरटी, हळद असे काय काय तुम्ही जे सजेशन्स दिले आहेत मी सर्व ते फॉलो करणार आहेत. आणि हा डॉक्टरचे पण ऍडवाइस आपण घेणार आहोत आणि घेतलेली आहे ऍडवाइस आपण. मेडिसिन्स पण चालू आहेत आणि सर्व ट्रीटमेंट मी करणार आहे. म्हणून सर्वात आधी तर तुमच्या कमेंटसाठी मोठा थँक्यू. आता इथे बघा मम्मी शांत झोपली आहे.
आता बाहेर बघा मम्मी झोपलेली आहे आणि डाल भात तर रेडी आहे, पण डाल भात बरोबर मी विचार केला की भाजी काय बनवू. मग फ्रीज मध्ये चेक केलं, फ्रीज मध्ये मला मशरूम भेटले. आता तुम्हाला सांगतो, इकडे सांगतो, तुम्ही मशरूमच्या जागी पनीर वापरू शकता. आता मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मशरूम चिल्ली. त्याचं साहित्य मी मम्मीला विचारून काढून ठेवलेलं आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही साहित्य बघा, मग तुम्हाला प्रोसेस लगेच समजेल. आता इकडे आपल्याला लागणार आहे पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1.5 चमचा बेसन आणि अर्धा लिंबू. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका पूर्ण वाटक्यात सर्व मिक्स करायचं. लिंबू काढून घेतो मी आणि बघा सर्व टाकतो त्याच्यात मी. इथे मी मशरूम हाफ कट केलेले आहे. आता ह्याचा मी पाणी पूर्ण काढून टाकतो. मशरूम मधलं पूर्ण पाणी काढलेलं आहे. आता हे पण मशरूम आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत. आणि इथेच ह्याच्यामध्येच कांदा बघा कसा कापलेला, आपला पाकळी कापतो ना आपण तसं केलेलं आहे. आणि इकडे आपला शिमला मिरची, छोटी असेल तर 2 आणि मोठा असेल तर 1. जर तुम्ही छोटे कांदे घेत असाल माझ्यासारखे तर 2 घ्या आणि मोठा घेत असेल तर 1च घ्या. आता बघा हे कांदे आणि शिमला मिरची पण सर्व मिक्स, म्हणजे सर्व आपल्याला मिक्स करून टाकायचं आहे. आता त्याच्यावरतीच आपण आपला जो लिंबू ठेवलेला होता अर्धा, तो सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता आपण बघा इकडे सर्व मिक्स केलेलं आहे. आता हेच आपल्याला पूर्ण ढवलून घ्यायचं आणि जे मी आता मशरूम टाकलेत तिकडे तुम्ही पनीर टाकू शकता. सर्व मिक्स करून आपलं झालेलं आहे. आता लास्टला आपल्याला आता दही घेतलंय मी. तुम्ही अर्धा कप ते 1 कपच्या मध्ये तुम्हाला जेवढं दही लागेल ना तेवढं घ्या. आता इकडे मी अर्धा कप मध्ये पावणा कप घेतलेला आहे मी. आता दही टाकतो बघा आणि सुका दही घ्या आणि जास्त ओलं नाही करायचं आपल्याला हे सर्व. आता मी हे झाकतो आणि हा मिश्रण आपल्याला फ्रीज मध्ये अर्धा तास ठेवायचं, म्हणजे 30 मिनिट्स आपल्याला फ्रीज मध्ये रेफ्रिजरेट करायचं. आता मम्मी जरा झोपली आहे. आता मी फायटिंग करायला चाललोय. तुम्ही येता का? मम्मी सारखी मला बसून तर जमत नाही, पण दांड्याने जमतं लादी बसायला. आता इथे आपल्या अर्धा तास झालेला आहे. आता इथे आपला अर्धा तास झालेला आहे बरोबर फ्रीज मध्ये. आता आपण खोलून बघूया. आता हेच मटेरियल आहे ना आपल्या एक एक काडीत आपल्याला सर्व एक एक टाकत जायचं आहे. आता बघा मी आता पहिला मशरूम घेतलेला आहे. मशरूम टाकला, त्यानंतर आपला शिमला मिरची, कांदा. आता हे सिक्वेन्स आपल्याला रिपीट करायची. मशरूम, जरा स्पेस ठेवूया जरा. असे सर्व मी बनवून घेतो बघा. आता इथे बघा खाली मी तेल घेतलेलं आहे. 2-3 चमचा आपला तेल घ्यायचा पूर्ण आणि त्याच्यावरती आपण असे कांडे ठेवायचे. आता एक बॅच मध्ये असे मला असे 2 बॅच लागतील, कारण इकडे बघा इकडे असं उरलेलं आहे. आता इकडे 2 मिनिटं फुल फ्लेमवर आपण जरा भाजून घेऊया. 2 मिनिटांनंतर आपण फ्लिप करूया. आणि असं आपल्याला जमलं ना मध्ये मध्ये असं आपण पॅन हलवत राहायचं. आता म्हणजे ते तेल आहे ना पूर्ण रोटेट वर आणि सर्वांना लागेल ते. आता इथे बघा आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटते. इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आता 2 मिनिटं झाले आहेत ना, तर मी सर्व फ्लिप करते बघा. जिथे तुम्हाला रेड असे सर्व ते भाजले पाहिजे. पूर्ण उचलायचे आणि फ्लिप करायचे. आणि हे चरचर आवाज कसला आहे, कारण मशरूमला पाणी सुटतं ना आपल्या. आता परत 2 मिनिटं आपल्याला भाजू द्या फुल गॅसवर. आता इथे बघा सुरुवातीपासून आपल्याला 4 मिनिटं झाली आहेत आणि आपलं असं तेल मध्ये मध्ये आता आपला पॅन फिरवत राहायचा, कारण ते सर्व जेवढे आपण इथे लावलेत ना सर्वांना ते लागले पाहिजे. आता सुरुवातीचे 4 मिनिटं हाय फ्लेम असतात, नंतर आपण मीडियम लो फ्लेमवर आपण हे फ्लिप करत आपण तळून घ्यायचे. आता मला किती टाइम लागतोय ना मी तुम्हाला नंतर सांगतो. सुरुवातीपासून आता 4 मिनिटं झाली. आता इथे बघा आपल्याला टोटल सुरुवातीपासून 6 मिनिटं झाली आणि तुम्ही इकडे बघा आता एक गॅप सुटायला लागलेत बघा. तर आपण काय करायचं, आता माझ्या एका हातात कॅमेरा आहे, तर मी काय करणार इकडे पकडणार आणि हे सर्व आतमध्ये पुश करणार. आता हे सर्व मी आतमध्ये पुश करून घेतो. हे बघा इथे मी पुश केलं. आता हे पण गॅप आहे, हे सर्व आता आतमध्ये पुश करून घेतो मी. आणि असंच मध्ये आपला पॅन आणि हे सर्व हलवत राहायचं. तुम्ही विचारायला मी मध्ये पुश का केलं, कारण आपलं फ्लेम मध्ये आहे ना, म्हणजे पूर्ण हीट झाला मधून लागेल आणि ते चांगलं शिजून येईल. आणि असं जे मध्ये तुटतील ना ते काय टेन्शन घ्यायचं नाही, ते काय उलट अजून चांगले लागतील. आता परत मी फ्लिप करून येतो. त्याचा वरती कलर बघा, त्याचा टेक्स्चर बघा का टेम्पटिंग वाटतंय. आता एक दांडी पण दिली ना, आता तुम्हाला बघा ही दांडी पण सर्व करताना दिली ना, म्हणजे वाढायचं टेन्शन नाही. मी तुमचं टेन्शन कमी करतो इकडे वाढायचं.
एक दांडीभर आपण माणूस जेवू शकतो पूर्ण. तर इथे बघा आपली 8-9 मिनिटं झालेली आहेत आणि पूर्ण एकदम चांगलं तळलेलं आहे बघा. आता आपले शिजलेलं आहे पूर्ण. आता आपण हे काढू शकतो. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बॅच बघूया. नंबर 1 5. आता जर तुम्ही कमी बनवलात तर तुम्हाला इकडे रेसिपी संपेल. आता मला कसं 2 वेळा खायचं. आता मम्मी काय आता रेसिपीज बनवणार नाही तर म्हणून मी 2 वेळाचं बनवून घेतलं. हे एका टायमाचं आणि दुसऱ्या टायमाचं. आता समजा तुमच्याकडे जर कांड्या नसतील असे टूथपिक बनवू शकता तुम्ही. लॉंग टूथपिक असे स्टेशनरी स्टोअर मध्ये तुम्हाला भेटतील. मला ही एक टूथपिक 2 रुपयाला भेटली. मी काय 10 रुपयाचे आणले होते आणि आहेत आपल्या घरी. तर आता हे उरलेले आहेत आपल्या ह्याच तेलामध्ये. आपल्याला काय तेल पण घ्यायची जास्त गरज नाही. आता ह्या तेलामध्ये आता हे मी सर्व सोडतो त्याच्यात बघा. आता इथे बघा पूर्ण पुसून घेतलेलं आहे. फ्लेम हाय आहे. सुरुवातीचे 4 मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवर हे जरा रोस्ट करायचे. 2 मिनिटं असेच राहू द्या पण 2 मिनिटांनंतर आपण फ्लिप करूया जसे आपण हे केलेलं. सुरुवातीचे 4 मिनिटं हाय फ्लेम आणि नंतरचे 4 मिनिटं लो ते मिडियम फ्लेमवर आपल्याला असे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्या न्यू बॅचचे 2 मिनिटं झालेत. आपण असे शेक सुद्धा करू शकतो पण आराम. आता तर माहिती पडलं इकडे शेक करताना इकडून तिकडून बाहेर पडायला लागले. मला ना असे जरा जास्त जे फ्राय होतात ना ते मला खूप आवडतं म्हणून मी जास्त फ्राय केले. 8 मिनिटं तुम्ही 8 मिनिटात आपला बंद करून टाका. आता मी जरा 10 मिनिटं हे केलेत. आता हे पण रेडी आहे. हे सुद्धा रेडी आहे. इकडे मी फ्लेम ऑफ केलेले आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं आता मी व्हिडिओ चेक केला. ह्याच्यात जेव्हा टाकलं होतं ना तेव्हा सर्व टाकलं तेव्हा मीठ पण आपल्याला मॅरिनेशनच्या वेळी टाकायचं आपल्याला. आणि जर जमलं आणि जर तुम्हाला अजून चटपटीत हवा असेल तर ह्याच्यावरती मी चाट मसाला टाकेल. ते ऑप्शनल आहे. तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकता. आता हे थंड होऊ द्या आणि जेवणाच्या वेळी मम्मीला मी टेस्टिंगला देतो. लक्षात ठेवा ह्याच्यात मीठ कॅप्चर नाही झालं माझा टाकताना व्हिडिओमध्ये. आता मी व्हिडिओ जेव्हा चेक केला तर मॅरिनेशनच्या वेळी तुम्हीच मीठ टाका. आणि जमलं तर ह्याच्यावरती तुम्ही आता चाट मसाला टाकू शकता पण ते ऑप्शनल आहे जे मी टाकणार आहे. टँग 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 टँग. हे बघ आपले दिल. हा दिल काय बघते तू बघ. मम्मी ओढ जरा. किती उशीर लावला तू? स्पेशल बनवलं तुला मी. भात आणि डाळ. तुला मुगाची भाजी बनवली असती आणि कोबीची भाजी होती मम्मी. म्हणजे बनवू शकतो मी अजून. पण तू पनीरचं काहीतरी बनवणार होता ना? मशरूम. हा ते मशरूमची भाजी बनवणार होता ना? स्पेशल आणली. बनवून आणू का? आणा. टडँग टडँग. दिल खाते का? हे काय? सरप्राईज. हे कांडे कसले? हा लॉलीपॉप टाईप बनवलाय की. 3, 2, 1. भाई हे काय बनवलं तू? एक घे पूर्ण. एक तुला घे पूर्ण. ताटात ठेव. हे वेगळे का? हा ते लास्टला म्हणजे कोणाकडे दांड्या नसेल घरी अच्छा. तर रेसिपी कशी बनवायची. हे तांडे राहू दे. मी ते खालचं घेऊ. नाही हे घे तुला सर्वात बेस्ट. सर्वात आधी तर टेस्ट कर. हा घे ते काय काय ते नको. मशरूम आहे का ते? मशरूम घे टेस्ट कर. कसं झालंय? मस्त झालंय. ते काढतेस तू? हा काढून घेते ना ताटामध्ये. असं नाही खायचं ते. नाही पण भात जेवते ना. डाळ कसली बनवलीस? मसूर दाल. मसूर दाल भात. आपण कोबीची भाजी पण तुला बनली असेल मम्मी पण तुला औषध घ्यायला परत लेट होईल ना म्हणून ते नाही बनवलं. आणि हे पण बनवलं असतं. तू पण जेवायला घे जा माझ्या. मटकीची भाजी पण बनवली असेल पण सर्वात आधी त्यांना टेस्टिंग करून दाखवूया ना. पडेल खाली. वाव. ते मॅरिनेट केल्यामुळे ते अजून चांगली चव लागते ना. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. तर पापड पण मम्मी ऍड करू शकतो. दही सुद्धा आणायचं. दही द्यायला विसरलो मी काही दही देतो मी मम्मीला. लोणच्याची काय गरज नाही. पापड हवं पापड देऊ शकतो मी तुला. दिल बघ खेळायला लागले. दही देऊ ना तुला. मूड आला दिलला आमच्या. दिलला मूड आलाय खेळायचा. पकड दिल पकड. अरे बघा आमची दिल केवढी छानी. अशी पट्टी सोडली ना ती लगेच गडी मारून ठेवायची असते कारण ती गरम पट्टी आहे ना मग ती गरम राहते. आता सोडून आपण कुठे पण टाकली ना. हा घालतो. ते राहिलं ना घालायचं मम्मी. काय? हे पायदान. दिल बोलली काय? बघा अशी आमची दिल शानी दिले. दिलचा पिल्लू कुठे टाकला तू? दिलचा पिल्लू तिकडेच आहे दिलच्या इकडे. तुला राशी माहिती का? राशी गोपी. हा कोण आहे ते? गोपी मधली राशी. गोपी मधली राशी म्हणजे तुला ते सिरियलचं काय नाव?
नाव सिरियलचं नाव नाही माहिती, पण तुला ते पूर्ण राशी ओळखते मी. आणि गोपी मधली गोपी आणि राशी. ते कोण होते म्हणजे काय असतं ते सिरियल मध्ये? गोपी आणि राशी ते जावा जावा असतात. म्हणजे तुला सिरियल माहितीये, साथ निभाना साथिया, हा बरोबर ना? ते जावा जावा असतात. मग त्याच्यात एक प्रश्न विचारलाय, रसोडे में कौन था? कशामध्ये? रसोडे में कौन था? रसोडे में हा. राशी काय माहिती. पण एवढी पण नाही मी सिरियल बघितलेली आहे. नाही, नाही रसोडे में कौन था? नाही एवढी नाही माहिती मला सिरियल. तुला नाही माहिती रसोडे में कौन था? नाही. म्हणजे रसोडे में कौन था म्हणजे काय? रसोडे में कोणता? रसोडा म्हणजे काय? काय माहिती रसोडा काय? तू सिरियल बघते, तू सिरियल बघितलीस नाही का? मी मी सिरियल नाही पुरी नाही बघितली. पूर्ण बघितली असती 5 वर्ष अगोदर ती गोपीची. नाही मी जराशी बघितली नाही, कुठे 5 वर्ष अगोदर. नाव माहितीये पण थोडीशी बघितलेली आहे. तुला क्लिप दाखव मग. हा दाखव. आता जे मी तुला विचारलं ना सिरियल बद्दल, ते राशी ते, आता हा सिरियल हा क्लिप लावायला तुला लगेच समजेल. हा खूप व्हायरल चाललाय बघ जरा. मुलं जे सिरियल बघतात ना त्यांनाच विचारूया आपण काय मॅटर आहे. मी सिरियल कुठे बघतेय? झालं तुझं ते पाय लावून, परत पाय लावते. गरम महिना पाय हे म्हणून बघते. इम्पॉर्टंट आहे, लक्ष तिकडे लावू. लाव. कल मेरी साड़ी पर जूस गिरा था और मैं दोबारा नहाने गई थी। जब तुम चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी तब रसोड़े में कौन था? हे काय विचारते ती? तब रसोडे में कोण था म्हणजे ती कुकरला लावून आली ना चणे, हम्म. तेव्हा ती विचारत होती कोण तिकडे होता. कुठे आहे पण रसोडा म्हणजे आता म्हणजे रसोड़ा म्हणजे रसोई. रसोड़े में कौन था? रसोडे म्हणजे रसोई. मला बोललं रसोडा म्हणजे रसोडा म्हणजे किचन. किचन मध्ये कोण? वहाँ कौन था? मैं थी, तुम थी, मैं थी, तुम थी, कौन था? कोण था विचारते तिला. मग कोण होतं सांग. तिचा मुलगा होता. हा, तिचा मुलगा ते. नवीन सस्पेन्स काढलाय मम्मीने. त्यांना मुलंच नव्हती वाटतं. कोणाला? त्यांना मुलं आहे. गोपीला. गोपीला हाय ना. हाय काय विचारायला लागेल गोपीला. कौन था? कौन था? राशीबेन. ये राशि थी। इसी ने कुकर में से चने निकाल दिए और खाली कुकर गैस पर चढ़ा दिया, चढ़ा दिया, चढ़ा दिया। आता हे ऐकल्यावर मम्मीला तर ते गाणं येत नसेल माइंड मध्ये, पण आपल्या सर्वांना तो गाणा माइंड मध्ये आला असेल. ह्या डायलॉग वरती एवढा फेमस गाणं झालंय ना, हा सीन बघितला की ते गाणंच घुसतोय मम्मी. आता तू गाणं तू ऐकलं नाहीस ना अजून? चढ़ा दिया, चढ़ा दिया, चढ़ा दिया। कसं बनवलं बघ त्यांनी. काय समजलं तुला ते? चढा दिया त्याच्यावर गाणं आता ते सापडलं. आता पूर्ण डायलॉग होती. चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी। तुला काय समजलं सांग याच्यामधून? म्हणजे त्यांच्या शब्दावर त्यांनी गाणं सुचवलं आणि ते वाजवून ते गाणं हे केलं, हा, आता- रेकॉर्डिंग केलं. पण प्रश्नाचं उत्तर भेटलं मम्मी. हा. रसोडे में कौन था? राशी. असं मधी मधी ना जर माणूस कोण आजारी असेल, मम्मी तुला पण समजलं असेल मी तुला हे का दाखवलं असेल. हा. का सांग, जरा एंटरटेनमेंट होतं ना. आणि असं मधी मधी त्यांना फ्रुट्स किंवा हेल्दी असं काही ना काही खायला देत राहायचं. आता तुम्ही लाईव्ह एक्झाम्पल बघितलं. इकडे सर्वात आधी बघा, इकडे दिल ना वाव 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 करते. काय आलं दिल? ये वर ये दिलू. हे वरती आहे, वरती आहे. ये. आता तुम्ही बघितलं मम्मी दुखत करत होती. पण मम्मी तुला हे लक्षात आलं, आपण जेव्हा व्हिडिओ बघत होतो तेव्हा तू आपलं दुखणं विसरून गेली है ना. आता हे नंबर, हा कोणाचा नंबर मी डायल करतो सांग. ताईचा. लाऊड स्पीकरवर आहे. हॅलो ताई, तू व्हिडिओ चालू आहे, तू लाईव्ह व्हिडिओ मध्ये कॅप्चर होते तुझा आवाज फक्त. हा काय? हा, मम्मी डाळिंब खाते तिकडे. ताई माझा प्रश्न काय आहे विचारू? प्रश्न, रसोडे में कौन था? प्रश्न काय माझा, रसोडे में कौन था? ते तुला विचारतो. मैं थी, तुम थी या कौन था? म्हणजे ताईला माहिती आहे. माहिती आहे ना तुला? काय पकवते तुला हे एवढं? नाही ताईला माहिती. ताई कार्टूनचा काही पण ताईला विचार. ताई तू एवढा फेमस तुला माहित नाही पण ताईने हे? कधीच बघितलं नाही सिरियल आतापर्यंत. एक्सरसाइज केली का?
किती तास? 30 मिनिट्स. थोडासा पेनफुल आहे. काही कंबर दुखते आहे. तिने जिंदगीत कधी सिरियल नाही, कधी पिक्चर नाही, तिला काय नाही. तिला तिला कार्टून. फक्त कार्टूनचे प्रश्न विचार तिला. पिकाचू पासून ते कोणते पिकाचू, शिनचॅन, पिकाचू, अजून कोणते रोबोट कोण असतात ते, डोरेमॉन. त्यांचे प्रश्न तुम्ही विचारा तिला. आता जर तुम्ही कॉल ऐकला असेल ना व्यवस्थित, तर कॉलच्या पाठी जो टीव्ही चालू होता ना तिकडे पण ते कार्टूनच लागले होते. ती कार्टून शिवाय काय बघतच नाही. आता बघ 2 एक्झाम्पल दिले हे म्हणून मी व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. जर माणूस आजारी आहे तर एक तर कॉल लावून द्या फेवरेट माणसांना, किंवा त्यांना काहीतरी एंटरटेनमेंट दाखवा, ते आपला आजार पण विसरतात. अजून आपण आपल्या घरी जर अशा आजारी माणसांना जर एंटरटेन करायचं असेल तर आपण काय करू शकतो. कालचे सजेशन्स खूप छान होते तुमच्या कमेंट्स. म्हणजे तुम्ही पण एक दुसऱ्यांचे कमेंट्स ना वाचू शकता, त्यांच्या कमेंट्सला लाईक देऊ शकता. म्हणजे ते कसे जर जास्त लाईक्स असतील तर ते माझ्या नजरेत येतील. चांगले कमेंट्स वाचतो मी सर्व, पण कोणतेही कमेंट्स मिस नाही झाले पाहिजे. पण तुम्ही सुद्धा एक दुसऱ्यांचे कमेंट्स वाचा, एक दुसऱ्यांचे कमेंट लाईक करा, रिप्लाय करा. म्हणजे जे रेग्युलर कमेंट्स करणारे असतील ना त्यांना सुद्धा ते चांगलं वाटेल. आणि इकडे मम्मी एकदम गाढ झोपलेली आहे आणि झोपत मम्मीला रिकव्हर करेल. अजून तुमच्याकडे काय सजेशन्स असतील तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथे बघ आपली दिल. अरे वा, दिलचे पाय तर एकदम साफ आहेत. आणि इथे दिलची एक्सरसाइज चालू आहे. दिलच्या असं पाठी फिरायला लागतं. कुठे गेली दिल? आता इथं चप्पल उलटी गेली दिलने, सगळं उलटा पालटा करते. दिलला आता काय करायचं सांग. जरा तुम्हाला फॅनचा आवाज येईल. दिल, आता दरवाजा खोलून दिल जा बाहेर जा. हे बाहेर ये, दरवाजा खोलतो बघ. ये इकडे. अरे